नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. उशिरा का होईना अखेर शिंदे फडणवीस सरकारनं पालकमंत्र्यांच्या नावाची केली घोषणा. उद्योग मंत्री उदय सामंत यांच्याकडे रत्नागिरी आणि रायगडचे पालकमंत्री म्हणून सोपवण्यात आली जबाबदारी. अंजणारी पुलावरून काजळी नदीत कोसळलेला गॅस टँकर तब्बल 30 तासांनंतर काढण्यात आला बाहेर. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक पूर्ववत. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी रिफायनरी प्रकल्प बारसू सोरगाव इथं होण्यास दाखवला हिरवा कंदील. आणि काँग्रेसतर्फे रत्नागिरी इथं वेदांता फॉक्सकॉन आणि महागाईवरून करण्यात आलं जोरदार आंदोलन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर. तोडकर संजीवनीमध्ये यायच्या आधी माझा हात खांद्याच्या वरती जात नव्हता, पण आता तुम्हीच माझा रिझल्ट बघू शकता. तोडकर संजीवनीमुळे मी आयुर्वेदाचा चमत्कार अनुभवला. तोडकर संजीवनी निसर्ग उपचार केंद्रात आलो आणि 5 मिनिटात बरा झालो, तेही कमी खर्चात. तोडकर संजीवनीमुळे मला पुनर्जन्मच मिळाला. निरोगी आयुष्यासाठी योग्य तो निसर्ग उपचार, योग्य ते मार्गदर्शन एकाच ठिकाणी. आनंदी आनंद जीवनी, जेव्हा सोबत असेल तोडकर संजीवनी. आजच तोडकर संजीवनी निसर्ग उपचार केंद्राला भेट द्या आणि आपला आयुष्य व्याधीमुक्त करा. पिझ्झा, बर्गर, फ्रेंच फ्राईज, नगेट्स आणि कोल्ड कॉफी सह मिळतो हेवनली एक्सपिरियन्स. We are at your service with Heaven Pizza and Cafe. Refined oil vapurun tayar hotat yummy products. So best quality at affordable price. Hygiene palnara staff. Systematic work. Ek best business model. Same taste, same quality, same response sobat tumhi hi neu shakta. Heaven Pizza and Cafe chi franchisee bharatatil havya tya shaharat. Aajvar 6 jilhyat aami nirman kela ahe आत्मनिर्भर व्यवसायाचा शुभारंभ. फ्रँचायझी बुकिंग साठी लॉग इन करा www.heavenpizza.in वर किंवा 9922 33 82 01 या क्रमांकावर संपर्क करा. समंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आ जा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आ जा, तुझे मां पुकारे अब. मीलो आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में. बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स, पहुंचाए पानी को अपनी मां के पास. आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. उशिरा का होईना अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्योग मंत्री उदय सामंत यांची रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती केल्यानं आता जिल्हा नियोजन समितीची रखडलेली कामं मार्गी लागतील असं बोललं जात आहे. कोण होणार रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री याकडे अधिकारी आणि नेते मंडळींसह सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. अखेर मुख्यमंत्र्यांनी उदय सामंत यांना रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद बहाल केल्यानं जिल्हा बँकेचे चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी त्यांचा सत्कार केला. ठाकरे सरकारमध्ये उच्च व तंत्रशिक्षण मंत्रीपदाची जबाबदारी सांभाळणारे उदय सामंत यांना रत्नागिरीऐवजी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं, त्यामुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती.
परंतु उशिरा का होईना, अखेर रत्नागिरी जिल्ह्याला आपला आणि हक्काचा पालकमंत्री मिळाल्यानं आता विकासाची कामं नक्की वेगानं मार्गी लागतील असं बोललं जात आहे. लांजा तालुक्यातील अंजणारी पुलावरून काजळी नदीत कोसळलेला गॅसची वाहतूक करणारा टँकर तब्बल 30 तासानंतर बाहेर काढण्यात यंत्रणेला यश आलं आहे. मुंबई गोवा महामार्गावरील अंजणारी पुलावरून गॅसचा टँकर नदीत कोसळल्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हा प्रशासन आणि पोलिसांनी महामार्गावरील अवजड वाहतूक बंद ठेवली होती. काजळी नदीत पडलेल्या टँकरमध्ये गॅस असल्यामुळे तो इतरत्र पसरू नये म्हणून भारत गॅसच्या उरण आणि गोवा येथील 2 टीमनं नदीत पडलेला तो गॅस टँकर सुरक्षितरित्या बाहेर काढल्यानं मुंबई गोवा महामार्गावरील रखडलेली वाहतूक 30 तासांनी पूर्ववत करण्यात आली. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी रिफायनरी प्रकल्प राजापूर तालुक्यातील बारसू सोलगाव या ठिकाणी होण्यास हिरवा कंदील दाखवल्यानं विरोध करणाऱ्यांची आता बोलतीच बंद झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यात बारसू सोलगाव पंचक्रोशीत रिफायनरी प्रकल्प होऊ नये म्हणून पंचक्रोशीतील महिला आणि पुरुषांनी मागील सुमारे 3 महिन्यांपासून आंदोलन सुरू ठेवलं असल्यानं रिफायनरी प्रकल्प रद्द होतो की काय अशी भीती व्यक्त करण्यात येत होती. दरम्यान केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी आणि राज्याचे उद्योग मंत्री नामदार उदय सामंत यांनी रिफायनरी प्रकल्प बारसू सोलगाव इथं होण्यास सकारात्मक भूमिका घेतल्यामुळे आता तरुणांमध्ये रोजगार उपलब्ध होण्याचे संकेत प्राप्त होऊ लागले आहेत.
भाजप वगळता पूर्वी सर्वांनीच राजापूर तालुक्यात रिफायनरी प्रकल्प होऊ नये म्हणून जोरदार विरोध केला होता. परंतु उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आणि अजित पवार उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी विरोधाची भूमिका बदलून बारसू इथं रिफायनरी प्रकल्प व्हावा यासाठी केंद्र शासनाला तसं पत्र दिलं होतं. परंतु आता महाराष्ट्रात सत्तेचं परिवर्तन झाल्यानं शिंदे फडणवीस सरकारनं रिफायनरी प्रकल्प झाला पाहिजे म्हणून सकारात्मक भूमिका घेतली आणि केंद्र शासनानंही त्याला पाठिंबा दर्शवला आहे. फॉक्सकॉन आणि वेदांता प्रकल्प गुजरातला हलवल्याप्रकरणी रत्नागिरी इथं काँग्रेसतर्फे मोदी सरकार हाय हायच्या घोषणा देत आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना बेकार ठेवणाऱ्या केंद्र सरकार राज्य सरकारचा. पेट्रोल डिझेलची दरवाढ मागे घ्या, तरुणांना रोजगार द्या आदी प्रकारच्या घोषणा देत ॲडव्होकेट अश्विनी आगाशे, अशोक जाधव, रुपाली सावंत, कपिल नागवेकर, हनीफ खल्फे, रिजवाना शेख, साईराज चव्हाण, रवींद्र खेडेकर आदींनी केंद्र व राज्य शासनाच्या नावानं शिमगा केला. महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना बेकार ठेवणाऱ्या केंद्र सरकार राज्य सरकारचा. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. उशिरा का होईना अखेर शिंदे फडणवीस सरकारनं पालकमंत्र्यांच्या नावाची केली घोषणा. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे रत्नागिरी आणि रायगडचे पालकमंत्री म्हणून सोपवण्यात आली जबाबदारी. अंजणारी पुलावरून काजळी नदीत कोसळलेला गॅस टँकर तब्बल 30 तासांनंतर काढण्यात आला बाहेर. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक पूर्ववत. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी रिफायनरी प्रकल्प बारसू सोरगाव इथं होण्यास दाखवला हिरवा कंदील. आणि काँग्रेसतर्फे रत्नागिरी इथं वेदांता फॉक्सकॉन आणि महागाईवरून करण्यात आलं जोरदार आंदोलन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.